नमस्कार। सातच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते। सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर। सुलभ डिजिटल व्यवहारांसाठी भीम या नव्या मोबाईल ऍपचा पंतप्रधानांच्या हस्ते प्रारंभ। बायोमेट्रिक बोटांच्या ठशाद्वारे पेमेंट करण्याची पद्धत देशात 2 आठवड्यात सुरू होणार, पंतप्रधानांची घोषणा। नववर्षापासून दररोज किमान 5 डिजिटल व्यवहार करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन। 500 आणि 1000 रुपयाच्या जुन्या नोटा बँकेत भरण्याची मुदत संपली, 31 मार्चपर्यंत रिझर्व्ह बँकेच्या निवडक काउंटरवर जमा करता येणार। विमुद्रीकरणानंतर आता मोठ्या प्रमाणावर वित्तपुरवठा सुरळीत झाल्याचं केंद्रीय वित्तमंत्र्यांचं प्रतिपादन। राज्याच्या सीमावर्ती भागात असलेला सिरोंचा तालुका तेलंगणाशी जोडणाऱ्या ऐतिहासिक पुलाचं राज्यपालांच्या हस्ते उद्घाटन। रस्ते निर्मितीद्वारा विकास साधत नक्षलग्रस्त भाग मुख्य प्रभात आणण्याचा प्रयत्न, नितीन गडकरी। आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी झाकीर नाईक विरुद्ध सक्तवसुली संचालनालयाकडून मुंबईत गुन्हा दाखल। झारखंडमध्ये खाण खचल्यानं 9 जणांचा मृत्यू, 21 जण गाडले गेल्याची भीती। आणि पुण्यात कोंढवा इथं बेकरीला लागलेल्या आगीत 6 कामगार मृत्युमुखी। आता सविस्तर वृत्त। सुलभ डिजिटल पेमेंट आणि व्यवहारासाठी भीम या नव्या मोबाईल ऍपचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत शुभारंभ केला। हे ऍप म्हणजे भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली असल्याचं पंतप्रधानांनी तालकटोरा स्टेडियममध्ये डिजिधन मेळाव्यात बोलताना सांगितलं। सर्व व्यवहार भीम या ऍपद्वारे होतील असं सांगतानाच हा दिवस दूर नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केला। इंटरनेटशिवाय चालणारं हे ऍप वापरासाठी सुलभ असून जनतेसाठी उपयुक्त आहे। हे ऍप म्हणजे 2017 या वर्षाची भेट असल्याचं पंतप्रधान म्हणाले। देशाच्या साधनसंपत्तीवर पहिला हक्क गरीबांचा आहे, गरीब आणि मध्यप्रधान म्हणाले। डिजिटल व्यवहार करणारे लोक भारताचा पाया मजबूत करत आहेत असं सांगतानाच देश बदलाचा स्वीकार करत असल्याचं त्यांनी सांगितलं। आज 30 तारीख को लकी ग्राहक योजना के साथ साथ डीजी धन व्यापार योजना का भी ड्रॉ हुआ। यह सप्ताह में एक दिन हो रहा है, आज पहला था और इसमें उन व्यापारियों को प्रोत्साहन देने की योजना है कि जो अपनी दुकान में ग्राहकों को डिजिटल पेमेंट के लिए प्रेरित करें, उनको समझाएं, वो व्यवस्था दें। और 14 अप्रैल बाबा साहब आम्बेडकर जी की जन्म जयंती पर एक मेगा ड्रॉ होगा। देशात 2 आठवड्यात बायोमेट्रिक बोटांच्या ठशाद्वारे पेमेंट करण्याची पद्धत सुरू होईल असं पंतप्रधान म्हणाले। रोकड रकमेचा कमी वापर करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं म्हणून नागरिकांनी येत्या 1 जानेवारीपासून दररोज किमान 5 डिजिटल व्यवहार करावेत असं आवाहन पंतप्रधानांनी केलं। पंतप्रधान नरेंद्र मोदी नववर्षारंभापूर्वी देशाला संबोधित करणार आहेत। विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर जनतेला कमी त्रास व्हावा यासाठी केलेल्या उपाययोजना, अर्थव्यवस्थेपुढची आव्हानं या मुद्द्यांचा परामर्श पंतप्रधान घेण्याची शक्यता असल्याचं पीटीआयच्या वृत्तात म्हटलं आहे। 500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटा बँकेत जमा करण्यासाठी दिलेली 50 दिवसांची मुदत आज संपली, मात्र 31 मार्चपर्यंत रिझर्व्ह बँकेच्या निवडक काउंटरवर या नोटा त्यांच्या संदर्भातल्या वैध स्पष्टीकरणासह जमा करता येणार आहेत। 500 आणि 1000 रुपयांच्या आज जमा होणाऱ्या नोटांचा सर्व तपशील कामकाजाची वेळ संपल्यानंतर बँकांनी आपल्या सर्व शाखांकडून आजच जमा करावा आणि त्याची माहिती रिझर्व्ह बँकेला कळवावी असे निर्देश बँकेनं दिले आहेत। तसंच या नोटांच्या स्वरुपात जमा झालेली रक्कम 31 डिसेंबर 2016 रोजी रिझर्व्ह बँकेच्या कोणत्याही शाखेत भरणं अनिवार्य असेल असं बँकेनं जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे। जुन्या नोटांच्या स्वरुपातली रक्कम 31 डिसेंबर 2016 नंतर बँकांच्या खात्यातली शिल्लक रक्कम मानली जाणार नाही। विमुद्रीकरणानंतर वित्तपुरवठा मोठ्या प्रमाणावर सुरळीत झाला असल्याची माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत दिली।
देशभरात एटीएम आणि बँकांसमोरील रांगा आता जवळपास संपुष्टात आल्या असून बँकांमध्ये चलनाचा साठा पुरेसा आहे, त्यामुळे नागरिकांना पैसे मिळण्यामध्ये येणाऱ्या अडचणी कमी झाल्या आहेत असंही जेटली यांनी यावेळी सांगितलं. दुहेरी करप्रणालीमुळे व्यापाऱ्यांचं होणारं नुकसान टाळण्यासाठी भारतानं सिंगापूरबरोबर करार केल्याची माहिती अरुण जेटली यांनी यावेळी दिली. आर्थिकदृष्ट्या 2016 हे वर्ष ऐतिहासिक ठरणार असून डिजिटल व्यवहारांमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेचा पाया मजबूत होणार असल्याचंही त्यांनी पत्रकारांना सांगितलं. जैश ए महम्मदचा म्होरक्या आणि पठाणकोट दहशतवादी हल्ल्यामागचा सूत्रधार मसूद अझहर याला संयुक्त राष्ट्रांनी दहशतवादी म्हणून जाहीर करावं या भारताच्या प्रस्तावाला चीननं आज अटकाव केला आहे. चीनची ही कृती म्हणजे दहशतवादाविरुद्धच्या लढ्यात दुटप्पी भूमिका दर्शवणारी असून ही कृती दुर्दैवी आघात असल्याची प्रतिक्रिया भारतानं व्यक्त केली आहे. चीननं भारताचा प्रस्ताव रोखल्यामुळे भारताला आता संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेला नव्यानं प्रस्ताव द्यावा लागेल. गडचिरोलीपासून 220 किलोमीटरवर असलेल्या सिरोंच्या तालुक्यात गोदावरी नदीवर बांधलेल्या पुलाचं उद्घाटन राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते आज झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुलाचं लोकार्पण झालं. हा पूल राज्याच्या सीमावर्ती भागात असून त्याच्यामुळे सिरोंच्या तालुका तेलंगणाशी जोडला गेला आहे. सिरोंच्या ते हैदराबाद या थेट बस सेवेला आजपासून प्रारंभ झाला. यावेळी मुख्यमंत्र्यांसह मान्यवरांनी हिरवा झेंडा दाखवून बस रवाना केली. नक्षलवाद कदापिही खपवून घेणार नाही, नक्षलवाद्यांची जनविरोधी कृती सहन केली जाणार नाही असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोलीमध्ये केलं. विविध रस्त्यांच्या भूमिपूजनप्रसंगी ते आज बोलत होते. सुरजागड लोह खनिज प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत सुरू केला जाणार असून या प्रकल्पात भूमिपुत्रांनाच रोजगार दिला जाईल असंही मुख्यमंत्री म्हणाले. रस्ते हे केवळ वाहतुकीचे नाहीत तर विकासाचे मार्ग आहेत असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. इतर अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. देशातल्या सर्वच नक्षलग्रस्त भागात रस्त्यांचा विकास साधला जात असून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचे सरकारचे प्रयत्न असल्याचं गडकरी यावेळी म्हणाले. विकास योजनांचा लाभ समाजातल्या वंचित घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ओबीसींसाठी स्वतंत्र विभाग स्थापन करण्यात आला आहे. नागपूरच्या सर्वांगीण विकासासाठी एकच संस्था असावी यादृष्टीनं नागपूर सुधार प्रन्यास बरखास्त करण्याच्या आश्वासनाची पूर्तता झाली आहे. यामुळे समाजातल्या सर्वच वंचित घटकांचा विकास होईल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते आज नागपूरमध्ये बोलत होते. ओबीसींसाठी स्वतंत्र विभाग निर्माण करणं ही पहिली पायरी असून या विभागाचा विकास करून ओबीसींमधल्या सर्व घटकांपर्यंत विकास पोहोचवण्याचं काम या विभागामार्फत करण्यात येणार आहे असंही ते म्हणाले. देशातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला गुणवत्तापूर्ण शिक्षण द्यायला सरकार कटिबद्ध असल्याचं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. पुणे विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात ते आज बोलत होते. शिक्षणासाठी सरकार खर्च करत असलेला पैसा विद्यार्थ्यांनी देशासाठी काम करून सार्थकी लावावा असं आवाहन त्यांनी केलं. परीक्षेच्या काळात होणाऱ्या गैरप्रकारांना आळा घालण्यावर आपल्या मंत्रालयाचा कटाक्ष असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. कुलगुरु वासुदेव गाडे, कुलसचिव नरेंद्र कडू यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी इस्लामचे वादग्रस्त प्रचारक झाकीर नाईक यांच्याविरुद्ध आज सक्तवसुली संचालनालयानं मुंबईत गुन्हा दाखल केला. नाईक यांच्या इस्लामिक रिसर्च फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थेवरही खटला दाखल करण्यात आला आहे. नाईक यांच्या संस्थेला होणाऱ्या वित्तपुरवठ्याविषयी राष्ट्रीय तपास संस्थेनं सखोल चौकशी केल्यानंतर आढळलेल्या आर्थिक गैरव्यवहारांमुळे हे खटले दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणी मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं अलीकडेच तपास केला आहे. पन्नास दिवसांनंतरही विमुद्रीकरणामुळे निर्माण झालेली परिस्थिती सुधारण्यात केंद्र सरकार अपयशी ठरत असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. माढा तालुक्यातील वरवडे इथल्या सभेनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. विमुद्रीकरणानंतर काळा पैसा बाहेर आला का नाही माहीत नाही, पण हा काळा पैसा बाहेर काढताना गोरगरिबांना मात्र काळ्या पाण्याची शिक्षा झाली. कामधंदा सोडून लोकांना रांगेत उभं राहावं लागलं असं पवार म्हणाले. विमुद्रीकरणानंतर सर्वात मोठा फटका हा शेती अर्थव्यवस्थेला बसला. सहकारी आणि जिल्हा बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चलन मिळालं नाही, त्यामुळे त्यांची कोंडी झाली असंही पवार यांनी सांगितलं. तरीसुद्धा उद्या संध्याकाळी पंतप्रधान मोदी काय बोलतात याची उत्सुकता असल्याचं शरद पवार म्हणाले. महामार्गालगत 500 मीटरच्या आत असलेले बार बंद करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. त्याचं सर्वसामान्य नागरिकांकडून समर्थन करण्यात येत आहे.
या आदेशानुसार मुंबई पुणे आणि मुंबई गोवा महामार्गावर असणारे सुमारे 330 बार मार्च 2017 पर्यंत बंद करण्यात येणार आहेत. यासंदर्भात बार मालकांना लवकरच नोटीसा वितरित करण्यात येणार आहेत. पनवेलमध्ये एकूण 140 बार असून त्यापैकी 29 बारमध्ये महिला काम करतात. एका बारमध्ये कमीत कमी 50 कर्मचारी असून त्यामध्ये अशिक्षित किंवा अल्पशिक्षित कामगारांचं प्रमाण जास्त आहे. बारबंदीमुळे या कामगारांचा रोजगार संपुष्टात येणार असल्याची भीती व्यक्त होत आहे. होटल के अंदर कम से कम हमारे पास एक 50-60 एम्प्लॉय है. 50-60 एम्प्लॉय के हिसाब से अगर पकड़ने को जाओगे तो न्यू बॉम्बे में काफी एम्प्लॉयज इस पे रोड पे आने की परिस्थिति, भुखमरी की परिस्थिति आने की संभावना है. निर्णय योग्य है, लोकोपयोगी है आणि त्या निर्णयाचं यथावकाश हे सर्वांच्याकडनं पालन होईल असे अपेक्षा आहे. राज्याच्या मानवी निर्देशांकाच्या यादीत वरचा क्रमांक मिळवण्यासाठी प्रयत्न करण्याचं लातूर जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन आणि विकास संनियंत्रण समितीत निर्णय घेण्यात आला. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर संभाजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन आणि विकास संनियंत्रण मंडळाची पहिली बैठक झाली. त्यानंतर घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. लातूर जिल्ह्याच्या मानवी निर्देशांक राज्याच्या यादीमध्ये खालून चौथ्या क्रमांकावर आहे. मानवी निर्देशांक मोजताना दरडोई उत्पन्न आणि आरोग्य शिक्षण या बाबी प्रामुख्यानं विचारात घेतल्या जातात. या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना जोडधंदा नसल्यामुळे त्यांचं उत्पन्न कमी असतं हे लक्षात घेऊन नव्या तंत्रज्ञानाशी शेतकरी परिचित व्हावा यासाठी जिल्हा परिषदेच्या 60 शाळांत ई वाचनालय निर्माण करण्यात येणार आहे. त्याचा उपयोग शेतकऱ्यांसाठीही व्हायला हवा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. जिल्ह्यातले जास्तीत जास्त रस्ते मुख्यमंत्री निधीतून पूर्ण करण्याचा आराखडा तयार करण्यात येत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. चालू आर्थिक वर्षात डिसेंबर अखेरपर्यंत फक्त 40% निधी खर्च झाला असून ज्या विभागानं आतापर्यंत 0% विकास निधी खर्च केला आहे त्यांच्या विरोधात कारवाईचे निर्देश देण्यात आल्याची माहिती त्याने दिली. भूमिहीनांना शासकीय जमिनी वाटप कराव्यात, महिला स्वयंसहाय्यता बचत गटांना 50% अनुदानावर कर्ज द्यावं, अॅट्रॉसिटी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करावी या प्रमुख मागण्यांसाठी वाशिम इथं आज बहुजन क्रांती मोर्चा काढण्यात आला. जुन्या जिल्हा परिषदेच्या मैदानावरून सुरू झालेला हा मोर्चा पाटणी चौक, शिवाजी चौक, अकोला नाकामार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आला. यावेळी बहुजन क्रांती मोर्चा संयोजन समितीनं जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन सादर केलं. या मोर्चात जिल्ह्यातील बहुजन नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. हिंदवी स्वराज्याची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ऐतिहासिक रायगड किल्ल्याच्या महादरवाजाला पुन्हा नीटनेटकं करण्यात येत आहे. किल्ल्याच्या या भागाला मजबूत लाकडी दरवाजा बसवण्याच्या कामाला पुरातत्व खात्यानं सुरुवात केली आहे. यामुळे शिवभक्तांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अवजड असणारा हा दरवाजा केवळ आदरणीय व्यक्तींसाठीच उघडला जायचा. या महादरवाजातून येणारा आवाज आज पुन्हा ऐकताना इथल्या दगडी चिऱ्यांचं देखील ऊर भरून येत आहे अशी भावना कोकण कडाक मित्रमंडळाचे अध्यक्ष सुरेश पवार यांनी व्यक्त केली. इथं असणारी तत्कालीन व्यवस्था, विशिष्ट पेहरावात असणारे इथले चौकीदार अशा थाटात जर किल्ले रायगडवर येणाऱ्या प्रत्येकाचं स्वागत झालं तर रायगडच्या पर्यटनात भर पडेल. या महादरवाजाचं महत्व विशद करून इथल्या पर्यटनाचं ऐतिहासिक क्षण पर्यटकांना पुन्हा अनुभवता येणार असल्यानं पर्यटकांनी रायगडला भेट द्यावी असं आवाहनही पुरातत्व खात्यानं केलं आहे. याच्या जवळ पूर्ण दरवाजा उघडून मग महाराजांचं जाणं येणं व्हायचं. तर ते सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या काळातच हा रायगडाचा दरवाजा उघडला जायचा. आता सुद्धा तीच पद्धतीने करणार आहेत की सूर्यास्तानंतर दरवाजा बंद होईल आणि सूर्यास्ताला सूर्योदयाला उघडला जाईल अशा पद्धतीने त्याची रचना केलेली आहे. याच्यावरती जे खेळ दिसत आहेत या खेळांवरती इथं गडावरती हत्ती आणणं तेवढं सोपं नाही, पण एक महाराजांची एक कल्पना होती. यदा कदाचित कुणी जरी साहस केलाच हत्ती आणण्याचा तर त्याची हिंमत तर नाहीच, पण आलातही त्याच्यावरती हे हाय जे खेळ आहेत हे खेळाने मस्तकाने तोडण्याचा प्रयत्न केला ते तोडू शकत नव्हते. त्याच्याचबरोबर त्याने आतल्या बाजूला दिंडीला जो अडथळा असतो तो सुद्धा चांगल्या पद्धतीने बनवलेला आहे. त्याच्यात ते आतमध्ये पूर्ण जाते हे सुद्धा पर्यटकांना बघायला मिळणार आहे. किल्ले रायगडच्या महादरवाजाचं झालेलं हे सुशोभीकरण म्हणजे पुरातत्व खात्याचं खरं अस्तित्व ठरणार आहे. मावळत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाचं स्वागत. निसर्गरम्य ठिकाणी समुद्र किनारी करण्याकडे दिवसेंदिवस कल वाढत आहे. म्हणूनच सिंधुदुर्गमध्ये मोठ्या संख्येनं पर्यटक दाखल होत आहेत. जिल्ह्यातले सर्व समुद्र किनारे आणि पर्यटन स्थळं पर्यटकांनी फुलून गेली आहेत.
मालवण मधले देवबाग तारकली वायरी हे समुद्र किनारे पर्यटकांना मोहात पाडतात. स्पीडबोट पॅरासेलिंग यासारख्या धाडसी पर्यटनाचा आनंद पर्यटक घेत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सिंधुदुर्ग किल्ल्यालाही पर्यटक आवर्जून भेट देतात. आम्ही सध्या राहायला फिजी जे ऑस्ट्रेलियापासून 3 तास अंतरावर आहे. आम्ही 10 वर्ष तिथे राहतो पण दर आम्ही 1.5 वर्षांनी आम्ही महाराष्ट्रात येतो. पण सिंधुदुर्गाचा अनुभव हा आमचा सर्वात मोठा अनुभव म्हणू शकता. मागच्या वर्षी पण आम्ही लाडगरला व्हिजिट केलं आणि सिंधुदुर्ग हा आमचा दुसरा पर्याय. हा तारकर्ली बीच आहे, इथे आम्ही खूप एन्जॉय करत आहे. आमचे मुलं पण आहेत सोबत आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी विशेषतः आम्ही इथे आलेलो आहोत. खूप चांगला अनुभव आहे आणि इथलं वातावरण, इथली लोक, इथलं जेवण या सगळ्याच गोष्टी अतिशय चांगल्या आहेत. उत्तर प्रदेशमध्ये विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजण्याआधी समाजवादी पार्टीमधल्या यादवीनं आज उग्र रूप धारण केलं आहे. समाजवादी पार्टीचे सर्वेसर्वा मुलायमसिंग यादव यांनी आपले पुत्र आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव यांची समाजवादी पार्टीतून हकालपट्टी केली आहे. नवीन मुख्यमंत्री आम्ही ठरवू असंही मुलायमसिंग यादव यांनी म्हटलं आहे. पक्षाचे सरचिटणीस रामगोपाल यादव यांचीही हकालपट्टी करण्यात आल्याचं मुलायमसिंग यादव यांनी सांगितलं. अखिलेश आणि रामगोपाल या दोघांची 6 वर्षांसाठी हकालपट्टी करण्यात आली आहे. आम्हाला पक्ष वाचवायचा आहे त्यामुळे या दोघांना पक्षाबाहेर करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलं आहे. या घडामोडींमुळे उत्तर प्रदेशच्या राजकारणात मोठी उलथापालथ आणि नवी राजकीय समीकरण होण्याची शक्यता आहे. सरत्या वर्षात घडलेल्या महत्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा कार्यक्रम आहे दृष्टिक्षेप 2016. 2016 या सरत्या वर्षातल्या महत्वपूर्ण घटनांवर आधारित कार्यक्रम दृष्टिक्षेप. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि राज्यातल्या बातम्यांचा वेध दृष्टिक्षेप 2016. 31 डिसेंबर रोजी सायंकाळी 7:30 ते 8:30 दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. पुनःप्रसारण 1 जानेवारी रोजी 9 ते 10 या वेळेत. प्रादेशिक वृत्त विभागाची निर्मिती दृष्टिक्षेप 2016 सरत्या वर्षातल्या बातम्यांवर. झारखंडमध्ये गोड्डा जिल्ह्यात ईस्टर्न कोलफील्ड लिमिटेडची खाण खचल्यानं 35 डंपर आणि 5 पेलोडरसह 30 जण ढिगाऱ्याखाली काढले गेल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. आतापर्यंत 9 मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. प्रशासन स्थानिक लोकांना सोबत घेऊन बचाव कार्य करत आहे मात्र थंड हवामान आणि धुक्यामुळे बचाव कार्यात अडथळे येत आहेत. एनडीआरएफचं पथक घटनास्थळी दाखल झालं आहे तसंच मदतीसाठी सीआरपीएफच्या पथकांना देखील पाचारण करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला असून मृतांच्या नातेवाईकांना 2 लाख रुपयांच्या मदतीची घोषणा केली आहे. झारखंडच्या मुख्यमंत्र्यांशी त्यांनी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून या दुर्घटनेबद्दल माहिती घेतली आहे. गोड्डा जिल्ह्यातल्या लालमटिया भागात ही खाण आहे. पुण्यामध्ये कोंढवा इथं एका बेकरीत लागलेल्या आगीत तिथल्या 6 कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाला. पहाटे 4:30 सुमारास ही आग लागली. यावेळी बेकरीतले कर्मचारी पोटमाळ्यावर झोपले होते मात्र बेकरीचं शटर बाहेरून बंद असल्यानं त्यांना बाहेर पडता आलं नाही. अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणल्यावर शटर उघडल्यानंतर त्यांना आतमध्ये या कर्मचाऱ्यांचे मृतदेह आढळले. आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. दरम्यान पुण्यातल्या बिबेवाडी इथं गालिचाच्या गोदामाला आग लागल्याचं वृत्त आहे. ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाचे 2 बंब घटनास्थळी पोहोचले आहेत. काश्मीरमध्ये थंडीची लाट पुन्हा तीव्र झाली आहे. काश्मीर खोरा आणि लडाखमध्ये रात्रीच्या तापमानात मोठी घट झाली आहे. श्रीनगरमध्ये 4.3 दशांश तर लेहमध्ये 7.9 दशांश तापमानाची नोंद झाली. पहलगाममध्येही 3.4 दशांश तापमान नोंदवलं गेलं. काश्मीरमध्ये 4 दशकातला सर्वात मोठा कोरडा हंगाम सध्या सुरू आहे. गेल्या 5 महिन्यात काही ठिकाणी हलका पाऊस झाल्याचं हवामान खात्यानं म्हटलं आहे. हा कोरडा हंगाम पुढच्या आठवड्यापर्यंत सुरू राहणार असून जानेवारीमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राजस्थानातही थंडीचा कडाका कायम आहे. सीकर इथं सर्वात कमी म्हणजे 6.5 दशांश सेल्सिअस इतकं तापमान होतं. वायव्य रेल्वेनं दाट धुक्यामुळे काही रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकात बदल केले आहेत. हवामान.
गेल्या 24 तासात राज्यात विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली. कोकण मध्य महाराष्ट्राच्या काही भागातील तापमानातही घट झाली. राज्यात सर्वात कमी तापमान जळगाव इथं 8.6 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान 8 सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 35 किमान 16, नागपूर 31.10, पुणे 30.9, औरंगाबाद 31.10, नाशिक 31.9, कोल्हापूर 30.15, रत्नागिरी 35.18, सोलापूर 32.14, अमरावती 31.11. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सुलभ डिजिटल व्यवहारांसाठी भीम या नव्या मोबाईल ऍपचा पंतप्रधानांच्या हस्ते प्रारंभ. बायोमेट्रिक बोटांच्या ठशाद्वारे पेमेंट करण्याची पद्धत देशात 2 आठवड्यात सुरू होणार, पंतप्रधानांची घोषणा. नववर्षापासून दररोज किमान 5 डिजिटल व्यवहार करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. 500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटा बँकेत भरण्याची मुदत संपली. 31 मार्चपर्यंत रिझर्व्ह बँकेच्या निवडक काउंटरवर जमा करता येणार. विमुद्रीकरणानंतर आता मोठ्या प्रमाणावर वित्तपुरवठा सुरळीत झाल्याचं केंद्रीय वित्तमंत्र्यांचं प्रतिपादन. राज्याच्या सीमावर्ती भागात असलेला सिरोंचा तालुका तेलंगणाशी जोडणाऱ्या ऐतिहासिक पुलाचं राज्यपालांच्या हस्ते उद्घाटन. रस्ते निर्मितीद्वारा विकास साधत नक्षलग्रस्त भाग मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न, नितीन गडकरी. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी झाकीर नाईक विरुद्ध सक्तवसुली संचालनालयाकडून मुंबईत गुन्हा दाखल. झारखंडमध्ये खाण खचल्यानं 9 जणांचा मृत्यू, 21 जण गाडले गेल्याची भीती. आणि पुण्यात कोंढवा इथं बेकरीला लागलेल्या आगीत 6 कामगार मृत्युमुखी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. 8 नोव्हेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर 500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटा बँकांमध्ये जमा करण्यासाठी दिलेली मुदत आज संपली. गेल्या 50 दिवसांमध्ये विमुद्रीकरणाविषयी विविध टप्प्यांवर सरकारनं घेतलेले निर्णय, त्याचे भारतीय अर्थव्यवस्थेवर झालेले परिणाम आणि यापुढील काळात काळा पैसा बाळगणाऱ्यांवर वचक बसवण्यासाठीच्या कायदेशीर तरतुदी याविषयी चर्चा करण्यासाठी अर्थतज्ञ चैतन्य जोशी यांना आज रात्री 9:30 बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.